किती आलं बाई? केन्ना झाला ऍक्सिडेंट काय आयडिया ना? खबर ना कोणाची ट्रकाची? एका स्कूटरीन दोग जाण आसले. ट्रक क्रमांक GA03V8773 याच्यात आणि दुचाकी वाहनामधील 2 नागरिक गंभीररित्या जखमी झालेले आहेत. दुचाकी क्रमांक GA018191 ही वाहन आणि याच्यातील दोघांनाही हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेण्यात आलेले आहे. माहिती मिळाल्याचं कळतंय की दोघांचीही प्रकृती मृत्यू झाल्याचं काही नागरिकांचं म्हणणं आहे. पहिले खयचे काय आयडिया ना?